तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भाजपचे प्रदेश चिटणीस माजी आमदार प्रमोद जठार यांनी रत्नागिरी जिल्हा संगमेश्वर इथं राज्य कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांच्या उपोषण ठिकाणी भेट दिली। लवकरच योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असं आश्वासन दिलंय। यावेळी संघटनेचे अध्यक्ष लांडे यांनी प्रमोद जठार यांचे आभार मानले। तीन अधिकाऱ्यांची एक समिती माझं काल मुख्यमंत्री आवाशी बोलणं झालं की एक समिती नेमली, बरोबर ना? मला कळलं असेल 3 महिने सरकार। मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी काल हाऊसमध्ये वर्षा आणि खालच्या निवेदन केलं आणि 3 ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांची समिती नेमली आणि मुख्यमंत्र्यांनी पुढे जे सांगितलं ते तुम्हाला सांगतो की सरकार तुमच्या सगळ्या मागण्यांविषयी पॉझिटिव्ह आहे। उपोषण सोडा म्हणून सांगायला आलेलो कुंडली वर्धे, त्यामुळे तुमचा ऐकावे जन आहेत। त्यामुळे माझे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा निरोप आता इथून चाललोय योगायोगाने तुमच्या समोर आलो। बघा तुम्हाला एवढ्या सगळ्यांना डावलून मी पुढे गेलो असतो तर ते पाप ठरलं, बरोबर आहे ना? 100% म्हणजे काय तुमच्या भावना खोलपर्यंत पोहोचलेल्या आहेत, कितीपर्यंत? खोलपर्यंत गेलेल्या आहेत। आणि 1 मिनिट संपवतो। काल हाऊस मध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनीच निवेदन केलेलं आहे की सरकार पूर्ण सकारात्मक आहे, तुमच्या गोष्टींचा जरूर विचार, फक्त त्यांनी त्या ड्यू प्रोसेस ऑफ लॉ फॉलो केला। बोला साहेब, तुमच्या म्हणण्याला समन्वय समितीचे जे सरचिटणीस आहेत काटकर साहेब त्यांनी एवढंच म्हणताय तुम्ही पेन्शन मिळायला वेळ अजून शासन सकारात्मक आहे आम्हाला कळलेलं आहे, फक्त आमची एकच मागणी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।